नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत वाफेवरची बटाट्याची भाजी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 2-3 मध्यम आकाराचे बटाटे मी असे छान फोडीमध्ये कापून घेतलेले आहे। वरची साल काढून टाकलेली आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेला आहे काळा पडू नये म्हणून। एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून। एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे कापून बारीक। थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे। ही थोडीशी कोथिंबीर आहे। पाव चमचा हिंग आहे। चवीनुसार मीठ आहे। थोडी हळद आहे। जिरे घेतलेले आहे। थोडंसं धने पावडर आणि जिरे पावडर मिक्स आहे। हे थोडेसे 7-8 लसूणच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत। हे लाल तिखट आहे 1-1.5 चमचा आणि हा अर्धा चमचा सुहाना मटन मसाला आहे। गॅसवरती मी एक लोखंडी कढई ठेवलेली आहे। त्यामध्ये 1-1.5 पळी छोटी तेल टाकलेलं आहे। आता आपण जिरे टाकूया। जिरे छान फुलल्यानंतर आपण लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत। लसूण छान सोनेरी झालेला आहे। आता आपण बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे। हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा ही आपला छान हलकासा मऊ झालेला आहे। आता आपण कढीपत्त्याची पाने टाकूया। कढीपत्ता ही छान परतून झालेला आहे। आता आपण बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे। थोडंसं मीठ टाकत आहे मी टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी। आता छान मिक्स करून घ्यायचे आहे। टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे। टमाटाही छान आपला मऊ झालेला आहे। आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत। तेही छान अशी परतून घ्यायची आहे। कोथिंबीर परतून झाल्यानंतर हिंग टाकायचं आहे। हळद टाकायची आहे। धने जिरे पावडर, लाल तिखट आणि सुहाना मटन मसाला तोही टाकायचा आहे। छान आता मिक्स करून घ्यायचं आहे। मसाले करपू नये म्हणून 1-2 चमचा पाणी टाकायचं आहे। छान तेल सुटेपर्यंत आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। आज आपण वाफेवरचाच बटाटा पाहणार आहोत। छान तेल सुटलेलं आहे। मसाला छान परतून झालेला आहे आपला। आता आपण यामध्ये कापून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत। आता छान मिक्स करून घ्यायचं आहे। फोडणीमध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यानुसारच आता थोडंसं मीठ टाकत आहे मी। छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता यामध्ये मी पाणी अजिबात टाकणार नाही आहे। वाफेवरती शिजून घेणार आहे। आता मी झाकण ठेवत आहे आणि एकदम मंद गॅसवरतीच आपल्याला हा बटाटा शिजून घ्यायचा आहे। मध्ये मध्ये चेक करायचं आहे, म्हणजे वरखाली करून घ्यायचं आहे। एक 4-5 मिनिटं झालेले आहेत। आता आपण बटाटा हलवून घ्यायचा आहे। थोड्या वेळानंतर असा मध्ये मध्ये असा हलवूनच घ्यायचा आहे, नाहीतर तळाला करपू शकतो बटाटा। परत आपण झाकण ठेवून मंद गॅसवरती शिजून घेणार आहोत। आता आपण चेक करूया। एक 10 मिनिटं झालेली आहेत। मी मध्ये मध्ये चेक करत होते। आता आपण पाहूया बटाटा शिजलाय की नाही आपला तो। आता आपण चेक करूया आपला बटाटा शिजला की नाही येतो। तुम्ही पाहू शकता आपला बटाटा शिजलेला आहे। आपली वाफेवरची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।